नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हॉटेलसारखी चव लागणारी मिक्स भाजी बनवून दाखवत आहे. त्यासाठी बघा साहित्य: फ्लावर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतली, बटाटा घेतलेला आहे, गाजर घेतलेले आहेत, वाटाणा घेतलेला आहे आणि एक वांग घेतलेलं आहे. बघा हे सगळं स्वच्छ धुवून घेतले, पाण्यात ठेवलं होतं, पण मी आता तुम्हाला दाखवायसाठी काढला. तुम्ही आता अजून काय टाकू शकता ते सांगते. परसबी टाकू शकता, पनीर टाकू शकता. ह्याच्यामध्ये एक नंबर चव लागेल. कशी भाजी बनवायची तुम्हाला दाखवते. आणि जास्त प्रमाणात जरी बनवायची असेल तर ती तुम्ही मला कमेंट करून सांगा, त्यासाठी पण मी तुम्हाला साहित्य सांगेन. कोथिंबीर घेतलेले, एक कांदा घेतलाय बघा, असे चार भाग करून घेतलेले, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, 1 इंच आलं घेतलेलं आणि 1 गड्डी लसूण घेतले. हा मसाला आपण वेगळा करायचा बारीक. त्यात टाकायसाठी मसाला बघा: 1 चमचा धने घेतलेले, छोट्या आकाराचे चमचे, अर्धा चमचा जिरे घेतलेले, ही मगज घेतले 1 चमचा, काजूचे तुकडे करून घेतलेले 1 चमचा, सफेद तीळ 1 चमचा घेतलेला आहे आणि कोकोनट पावडर 1 चमचा घेतली. तुम्ही सुक्क खोबरं जरी घेतलं ना, एक चमचा ते 1.5 चमचा तरी चालू शकतं. तर गरम मसाल्यामध्ये बघा काय: दालचिनीचे बघा 2 तुकडे आहेत, 4 लवंगा घेतलेले आहेत, 1 चक्री फूल तोडून घेतलेले, 1 मसाला विलायची घेतलेली आणि 6 मिरी घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये 1 साधी विलायची टाकली हिरवी तरी पण चालेल. कढई गरम करत ठेवली. तुम्हाला सांगितलेलं मी हिरवी विलायची टाका, तर ही 1 हिरवी विलायची बघा टाकते. एकदम गॅस बारीक आहे. त्याच्यामध्ये काजू, मगज, सफेद तीळ आहेत, जिरा आहे, धने आहेत. एकदम गॅस बारीक आहे बघा. कढई जाड असल्यामुळे बारीक करायचा. हा सगळा गरम मसाला आहे. आता हा थोडासा परतायचा आणि नंतर मग ह्याच्यामध्ये खोबरं टाकायचं. आता मी गॅस बंद करून टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये बघा खोबरं टाकणार आहे आणि हे आपण याला कढई थोडी थंड होईस्तोवर भाजून घ्यायचं. बघा असं चटचटत आवाज यायला लागलेला आहे. तुम्ही काजूची मगजची पेस्ट टाकली तरी चालेल, पण अशा पद्धतीत केलं ना तर एक चव एकदम छान अशी वेगळी अशी येते. तुम्ही अशा पद्धतीत थोडं करून बघा. थंड झालेलं आहे तर हा आपल्याला मसाला वेगळा बारीक करायचे आणि बाकीचा मसाला आपल्याला वेगळा बारीक करायचा आहे. मसाला बघा मिक्सरला बारीक करून घेतलाय. थोडंसं पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि ह्या मसाल्यात पाणी वगैरे काय नाही, तसंच मी बारीक करून घेतलेलं आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. ज्यात आपण मसाला वगैरे जे भाजला होता त्यातच तर 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि 2 तेजपत्ते टाकायचे. त्याच्यात जिरं जरा चांगलं तडतडून देऊया. त्यात 2 चिमूट हिंग पावडर आणि थोडीशी हळद. आता ह्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. हा कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा असा भाजून घ्यायचा आणि गॅस आपला मीडियम आहे. आता ह्याच्यामध्ये जो मसाला आपण बनवला होता तो टाकून द्यायचा. त्यामध्ये थोडंसं पाणी मी टाकलं होतं आणि बारीक केलं होतं. आता हे मिनिटभर परतूया. मिनिटभर परतून घेतलेलं. ह्याच्यामध्ये मोठ्या आकाराचं टमाटे एक बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे पण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. परतून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये बघा मिरची पावडर तुम्ही तिखटाप्रमाणे टाका. नुसती मिरची पावडर आहे. जर तुमच्याकडे दुसरा कुठला मसाला असेल तरी टाका, काय हरकत नाहीये. मी आज ह्यात मिरची पावडरच फक्त टाकणार आहे, कारण आपण गरम मसाला सुद्धा केलेला आहे ह्याच्यामध्ये बारीक, त्यामुळे नुसती मिरची पावडर टाकायची. चवीनुसार मीठ आणि ह्याच्यामध्ये जो आपण सुक्का मसाला जो बारीक केला होता तो टाकायचा सगळा. आणि असा सुक्का मसाला करताना बघा असं चिटकवतं, कारण यात पाण्याचा वापर नाही काय नाही ना, आणि ते तेलकट आपण ह्याच्यामध्ये काजू मगज टाकले ना त्यामुळे असं चिटकतं. ह्याच्यामुळे काय होतं, चव छान येते बघा भाजीला. हे 1 नंबर भाजी लागते. तुमच्याकडे जर 2 सुक्या मिरच्या असेल ना तरी फोडणीमध्ये टाका, छान लागेल. आता हे परतून घेऊया 1 मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे हे. आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घेऊया. तर भाजी मी तुम्हाला सांगितलेलं तो वांग आहे, बटाटा, शिमला मिर्च, गाजर, वाटाणा, हे सगळ्या भाज्या ह्याच्यात मी टाकलेल्या आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये पनीर टाका, परसबी टाका, 1 नंबर भाजी लागते चवीला. तुम्ही करून बघा. परतून घेऊया. हे मिक्स करून घेतलेले. या भाज्या सगळ्या मिळून अर्धा किलो आहेत बरं का, कारण की सगळ्या थोड्या थोड्या भाज्या आहेत. 1 बटाटा, 1 गाजर, 1 शिमला मिरच, 100 ते 150 ग्रॅम वाटाणा असेल, अशा सगळ्या भाज्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेतल्या तरी चालतील. तर घरात आपल्या शिल्लक असतील त्या भाज्यांचं जरी केलं तरी चालेल. गॅस आपला मीडियम आहे. ज्या मिक्सरमध्ये बघा मी मसाला बारीक केला त्याचं पाणी मी ह्यात थोडंसं वतते आणि आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेले आपण यात अजून थोडंसं पाणी टाकूया, कारण की ह्या भाज्या आपल्या शिजल्या पाहिजेत, त्यामुळे थोडंसं पाणी, म्हणजे एकूण मी एक अर्धा ग्लास टाकलेला आहे मोठ्या आकाराचा. आणि ते मिडियम गॅस आहे. मिडियम गॅसवर आपण झाकून ठेवूया आणि एकदा अधूनमधून बघायचं. बारीक गॅसवर बघा 15 मिनिटं झाकून ठेवलं होतं. बघा काय मस्त असे झालेले आणि एवढी पातळ झाली बघा. आणि बघा किती ग्रेव्ही मस्त झालेली, 1 नंबर ग्रेव्ही आणि चव 1 नंबर आहे. तुम्ही बघा अशा पद्धतीत करून बघा, 1 नंबर लागेल. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.